नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये मी अनिल बन्ने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपण शाश्वत शेती भाग 2 यामध्ये पिकांचं नियोजन आणि व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याबद्दल सविस्तर आणि सखोल माहिती घेणार आहोत संदीप पवार सर यांच्याकडून. नमस्कार संदीप सर, आपल्याला पहिलाच प्रश्न आहे, शाश्वत शेतीमध्ये पूर्व मशागत असेल किंवा इतर मशागत जे आहे ते मशागतीचं नियोजन कशा पद्धतीनं शाश्वत शेतीमध्ये झालं पाहिजे? मुख्यत्वे शाश्वत शेतीचा जो मशागतीचा भाग आहे ना, हा मिनिमम टिलेज मिनिमम प्लॉगिंग म्हणजे कमीत कमी मशागत आणि कमीत कमी नांगरणी ह्या भागावरती अधिरत आहे. तर मी शक्यतो शाश्वत शेतीमध्ये ना बैलाच्या साह्यानेच आणि लयत लय झालं तर आपला जो छोटा मिनी ट्रॅक्टर येतो ना त्याच्या साह्याने साईंचापर्यंत मशागत करतो. मग ते कुळवणे असेल किंवा फनपाळी मारणं असेल किंवा रोटोवेटरने एक साईंचापर्यंत मशागत करून मग जे आपल्याला कुठल्या पद्धतीनं पिकांची लागवड करायची आहे, तर शक्यतो पिकांची लागवडीसाठी 3 पद्धती आहेत. एक तर सारा पद्धत आहे, म्हणजे एलिव्हेटेड बेड सरफेस आहे किंवा बेड पद्धत आहे, आणि सरी पद्धत. तर आपणाला ज्या पद्धतीनं पिकांची लागवड करायची आहे ना त्या पद्धतीनं आपण तशी मशागत करून घ्यायची. आणि सरी पद्धत करताना ना शक्यतो सरी सोडताना ही उथळ सोडावी जेणेकरून 7 ते 7 इंचाच्या खाली जाऊ नये आणि त्याच्यामुळं की जे जमिनीतलं सॉईल स्ट्रक्चर आहे किंवा सॉईल इकॉलॉजी आहे हे डिस्टर्ब होऊ नये. जे काही खतांचं नियोजन आहे, आता शाश्वत शेती म्हटलं की खतं कोणती वापरायला लागतात, ती निर्मिती कशी केली पाहिजे, त्याचे काही फॉर्म्युला असतील ते, आणि पूर्णतः जे शाश्वत शेती मधलं जे खतांचं व्यवस्थापन आहे तर ते कसं असावं? शक्यतो शाश्वत शेतीमध्ये आपण पूर्णपणे नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक बेसच खतं वापरतो, की जसं आपलं शेणखत असेल, फार्म मेड कंपोस्ट बोललं जातं, परत आपलं होम वेस्ट असेल म्हणजे घरचं जे किचन वेस्ट आहे त्याच्यापासून आपण कंपोस्ट तयार करू शकतो. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही कोंबड खत वापरू शकता किंवा जे काही बाजारात म्हणजे जर शेतकऱ्याला अफोर्डेबल असेल, पण ते आमच्या गणितच बसत नाही, पण जर अफोर्ड असेल तर तो ते करू शकतो. कोंबड खत असेल किंवा गांडूळ खत असेल ही खतं आपण वापरू शकतो. त्याचबरोबर घरच्या घरी खतं तयार आपण करू शकतो, म्हणजे सोयाबीनपासून असेल, केळीपासून असेल, तांदळापासून असेल, तांदळापासून ह्युमिक ॲसिडचा खूप चांगला रिझल्ट आहे, ते असं असेल आपण जीवअमृतसारख्या किंवा अमृत पाणीसारख्या गोष्टी आपण तयार करू शकतो, ज्याचा आपण जीवाणूंचं कल्चर वाढवून ते शेतामध्ये देऊ शकतो. तर आणि खतांचं नियोजन जर तुम्ही सायकल बनवली, म्हणजे 15 दिवसांनी जर तुम्ही सायकल बनवली तर खतांचं नियोजन खूप चांगलं होतं. आणि दुसरी गोष्ट आहे की वनस्पतीला रिक्वायरमेंट काय, त्यानुसार जर आपण खतं देत गेलं तर खूप चांगलं उत्पन्न होतं आणि खतांचं नियोजन खूप चांगलं होतं आणि खूप कमी प्रमाणात खतं लागतात. बरोबर. आता आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जे काही पाण्याचं व्यवस्थापन आहे, आता एखादा कोणतंही पीक असेल तर त्याची गरज किती असते पाण्याची आणि पाण्याची मात्रा आपण किती द्यावी, कारण खूप पाणी दिल्यामुळे सुद्धा जमिनी क्षारपट होतात, किंवा जे काही पाण्याचं व्यवस्थापन आहे ते योग्य व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे शाश्वत शेतीमध्ये? शक्यतो मी आता ड्रिप इरिगेशनच वापरतो. ड्रिप इरिगेशन आणि नवीन एक लेझर स्प्रे म्हणून आला आहे, तो मिनी रेन पाईप त्याला बोललं जातं, ते एक मी वापरतो आहे. पण मेन हा पाण्याचं नियोजन हा खूप मोठा विषय आणि प्रश्न आहे, की शेतकरी आता पाण्याचं नियोजन करत नाही. तर मेन विषय कसा आहे की पिकाला कितपत गरज आहे पाण्याची. आता मुख्यतः पाणी हे 3 गरजेसाठी वापरलं जातं, एक तर पिकाला लागणारं पाण्याची गरज, दुसरे त्याच्यात असलेले जीवाणू, आणि तिसरं थोडेफार प्रमाणात जर पिकाची मूळ थोडीशी खोलगट गेली असेल तर एक पर्टिक्युलर अमाऊंटमध्ये जे काही वरच्या जमिनीच्या थरातले जे काही अन्नद्रव्य आहेत ते पाण्याबरोबर लिचिंग होऊन त्या मुळापर्यंत पोचवणे, हे 3 मुख्य घटकांसाठी पाण्याची आवश्यकता आहे. तर पिकाला सर्वसाधारण लागणारं पाणी हे आपण दिलेल्या पाण्याच्या 50 ते 60% भाग असतं, हे पीक अपटेक करतं. राहिलेले हे 20 ते 30% पाणी हे जीवाणूंना, म्हणजे जी माती जीवंत आहे ते जीवन ठेवण्याचं काम ते पाणी करतं, म्हणजे तुमचे जीवन असतील, प्रोटोजोआज असतील किंवा तुमचे अर्थवर्म्स असतील, त्यांना पाण्याची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी वापरलं जातं. तर राहिलेलं 10 ते 15% पाणी हे खालच्या सरपेला लिचिंग होतं किंवा पर्क्युलेट होऊन त्याच्याबरोबर ठराविक प्रमाणात अन्नद्रव्य खाली घेऊन जाण्याचं, की जेणेकरून ते खालच्या पातळीतली जी मुळे 1.5-2.5 फुटापर्यंत तिथपर्यंत पोहोचण्याचं काम करतो. तर मुख्यतः असं आहे. तर आपण काय होतं की जर आपण पाट पाण्याने किंवा भरपूर जर पाणी आपण शेतामध्ये दिलं तर होतं काय, एक तर अतिपाण्यामुळं जी काही वरच्या थरातील अन्नद्रव्य आहेत ना हे सगळे लीच होतात खाली, आणि बऱ्यापैकी पाण्याबरोबर जीवाणू पण खूप खालच्या थरामध्ये निघून जातात, की ज्यांची परत लाईफ सायकल क्रिएट करू शकत नाहीत, कारण ते अपवर्ड अँटीग्रॅव्हिटल मुवमेंट त्यांची खूप कमी असते, तर ते कुठतर त्याच्या दुष्प्रमाणात तुमच्या न्यूट्रिएंट सायकलवरती होतो. तर शाश्वत शेतीमध्ये जर तुम्ही पाण्याचं नियोजन जर चांगल्या पद्धतीने दिले केलं तर खूप चांगलं तुम्हाला उत्पन्न अपेक्षित भेटू शकतं. आता या शाश्वत शेतीमध्ये आंतरपीक असतील किंवा मिश्र शेती असेल ह्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, आणि त्याचं जे सक्सेस होण्याचं जे काही प्रमाण आहे तर ते सुरुवातीला कशा पद्धतीनं राहतं?
शाश्वत शेतीचा मुख्य भागच हा इंटरक्रॉपिंग किंवा क्रॉप रोटेशन आहे, म्हणजे पीक बदल आणि आंतरपीक. तर आंतरपिकाचे दोन मुख्यत्व फायदे आहेत की एक तर सिम्बॉटिक रिलेशनशिप असल्यामुळे पिकांशी एकमेकांची तुमची जमिनीची पोत खूप चांगल्या पद्धतीनं अबाधित राखली जाते, आणि प्लस आंतरपिकातनं तुम्हाला एक एक्स्ट्रा सोर्स ऑफ इन्कम जनरेट होतो, म्हणजे एकरी पिकातनं जे काय तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आहे त्याच्यातनं मिळणारा पैसा, आणि आंतर एकरी पिकाबरोबर आंतरपिकं केल्यानंतर मिळणार उत्पन्नामध्ये खूप तफावत आहे. कारण कसं होतं, एकरी पिकात उत्पन्न तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्याच्यावर मिश्र पिकं घेतल्यामुळे तर जमिनीची पोत तर अबाधित राखली जाते जाते, प्लस तुम्हाला एक ॲडिशनल उत्पन्न मिळतं. म्हणजे तुम्ही कुठलंही पीक करा, जर तुम्ही आता उसावर कांदा केला, पण 2 टन जरी उत्पन्न नाही तर 2 टनाचं येणारे पैसे हा तुमच्यासाठी प्रॉफिटेबल आहे. त्या येणाऱ्या पैशात तुम्ही एकरी पिकावर जो काय होणारा खर्च आहे तो तुमचा भागून जातो, नंतर एकरी पीक आलेल्या पिकातनं उत्पन्न हे तुमचं ॲज अ सेव्हिंग किंवा बचत म्हणून राखलं जातं. तर हे मेन झालं आंतरपिकाचं. आणि पीक रोटेशन म्हणजे पीक बदल किंवा क्रॉप रोटेशन हे मातीला जीवन ठेवण्याचा मुख्यत्व भाग आहे. कारण पीक रूप बदलाने काय होतं की जे सॉइल इरोजन होतं किंवा न्यूट्रिएंट डिप्लेशन होतं की म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता होते जमिनीमध्ये, ते भरून काढण्याचं काम हे पीक बदला थ्रू होतं. कारण कसं होत चाललंय की एकेरी पीक आपण कायमस्वरूप घेत आलेलं असल्यामुळे आहे ना, सॉइल इरोजन प्लस न्यूट्रिएंट डिप्लेशनची होत चालली आहे पिकामध्ये जमिनीमध्ये, त्याच्यामुळे ती उत्पन्नच होत नाही, आपल्याला भेटत नाही अपेक्षित उत्पन्न. आणि ते एक सस्टेनेबिलिटी किंवा ते कंटिन्युटी ठेवण्यासाठी आपल्याला पीक बदल घेणं खूप गरजेचं आहे. आणि एक शाश्वत शेतीला हा मुख्य भाग आहे पीक बदल आणि इंटरक्रॉपिंग, त्याच्याशिवाय आपण शाश्वत शेती करू शकत. बरोबर. आता महत्त्वाचं म्हणजे काय, जे काय आर्थिक गणित आहे किंवा शाश्वत शेती, अनेकांचं असं म्हणणं आहे की शाश्वत शेती परवडत नाही किंवा अपेक्षित उत्पन्न भेटत नाही, मात्र तुम्ही करताना दिसत आहे, तर तुम्हाला यातून जे काय अनुभव आलेले आहेत किंवा खरंच आहे का किंवा अपेक्षित उत्पन्न मिळत नाही असं काय आहे का खरंच? नाही, अपेक्षित उत्पन्न कसं आहे ना, रासायनिक शेतीच्या ह्याच्यामध्ये अचीव्ह करू शकतो, पण मी जसं की मी गेल्या भागात सांगितलं होतं की आपल्याला थोडासा वेट करावा लागेल, कारण तुम्ही डायरेक्ट सलाईनवरतून आयुर्वेदिकडे येणं इट्स अ डिफिकल्ट टास्क टू डू एव्हरी वन. हां, तुम्ही जर म्हणाल की आता माझं कसं झालं, 8 ते 9 वर्ष झालं मी शाश्वत शेती करतो आहे, आणि माझं सगळ्यात बेनिफिट काय होतं, माझी प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे शेतीचे उत्पन्नांनी व्यवस्थापनावरचा खर्च कमी झाल्यामुळं माझं प्रॉफिट खूप चांगलं शिल्लक राहतं. कारण मी काय करतो आहे, घरच्या घरी खतं तयार करतो आहे, माझ्या तिकडचं कॉस्टिंग कमी झालं आहे, कमी मशागत करतो आहे, मिनिमम टिलेजवरती करतो आहे, त्याच्यामुळं मशागतीवरचा माझा खर्च कमी झाला आहे, त्याच्यामुळं इकडचे पैसे वाचले, माझे प्रोडक्शन कॉस्ट कमी झालं. पण प्रोडक्शन कॉस्ट कमी झाल्यामुळं आता माझा एक प्रॉब्लेम म्हणजे थोडंसं कसं होतं की माझ्या बर्डन मला ऊस निघत नाही, पण 80 टन निघतोय, पण 100 टनाला कंपेअर केलं तर 80 टनात येणार उत्पन्नाचा प्रॉफिट रेशो माझा जास्त आहे, कारण माझी प्रोडक्शन कॉस्ट आणि मेंटेनन्स कॉस्ट कमी आहे शेतीची. तसं दुसऱ्या पिकाबरोबर आहे. आता मी उदाहरण देतो, मी एकेरी सोयाबीनचा पीक बदल घेतला होता, आता जूनमध्ये मी लागण केलेली, मला एकरी 22-25 पोत्याचं उत्पन्न निघालं आणि माझा खर्च मी कॅल्क्युलेट करून ठेवला, मला एकरी 3500 रुपये फक्त खर्च आला. म्हणजे एकदम उत्पादन खर्च करून सांगतो की 700 रुपये मला पेरणीचा खर्च आला, 700-800 रुपये मला एक वरच्यावरच भांगलणीचा खर्च आला, आणि बाकी काही नाही, ड्रिप इरिगेशन होतं आपल्याकडं, ड्रिप इरिगेशन आम्ही वॉटर इरिगेट केलं, आणि जी खतं आहेत म्हणजे सोयाबीनचं आमवण्यासाठी मी सोयाबीनवरती फवरलं, आणि त्याचा रिझल्ट मला खूप एवढा चांगला भेटला की मला 1-22 पोत उत्पन्न निघालं, आणि ते म्हणजे ऑर्गॅनिक असून सुद्धा मी रेग्युलर दराने ते विकलं. म्हणजे ऑर्गॅनिकला मार्केट आहे पण मी कारणावर मी तिथपर्यंत पोहोचू नाही शकलो, तर मी जे काय रेग्युलर भाव होतोय मी ते त्याच्यातच विकलं, मला खूप फायदा झाला. म्हणजे 4 महिन्यात जवळपास मला 80 ते 90 हजाराचं प्रॉफिट झालं. तो पैसा मी पुढच्या पिकाच्या किंवा शेतीला मेंटेनसाठी वापरू शकतो, त्याच्यातून येणारा पैसा मला प्रॉफिट राहतो. तर हा खूप महत्त्वाचा घटक आहे, पीक बदल असेल किंवा क्रॉप रोटेशन. आणि शाश्वत शेतीमध्ये शाश्वतता एकदम 100%, फक्त तुम्हाला ते अपेक्षित किती आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. आता माझा कसं आहे की मला उद्दिष्ट 100 टनाचं नाहीच आहे, माझं मी उसाबद्दल बोलतोय किंवा आता माझं 30 टन सोयाबीनचं उद्दिष्टच नाही, पण माझं कसं आहे मिनिमम प्रोडक्शन कॉस्टवरती एक्सपेक्टेड येईल मला काढायची, आणि ती कंटिन्युटमध्ये पाहिजे. जर मी ह्यावर्षी 22 पोते काढले तर पुढच्या वर्षी मला 10 पोत्यावरती ईल्ड डिक्लेअर नाही झाली पाहिजे, मला ती 20-22 पोत्याची ईल्ड आलीच पाहिजे. ही कंटिन्युटी जर असेल तरच फार्मर सर्व्हाइव्ह करू शकतो. बरोबर. आता महत्त्वाचा इथं विषय येतोय, जे काही शाश्वत शेतीमध्ये तुम्ही उत्पादन काढताय तर निश्चितच ते त्याचा दर्जा आहे किंवा गुणवत्ता आहे, निश्चितच इतर शेतीपेक्षा रासायनिक शेतीपेक्षा नक्कीच दर्जेदार ते माल असणार. परंतु महत्त्वाचा प्रश्न येतो येतो की आपण पिकवतो आहे मात्र आपल्याला मार्केट त्या दरात उपलब्ध होतं आहे का, किंवा मार्केटिंग करायला शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम होतात, अशा कंडिशनला नेमकं काय प्रोसेस घडली पाहिजे किंवा तुम्ही हे कशा पद्धतीनं क्रिएट करत असता स्वतः? तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की ज्यावरती बरेच शेतकरी बोलत नाही आहेत, मार्केटिंग हा खूप म्हणजे कन्सर्नवाला सब्जेक्ट आहे. आता फार्मर ला अप्रोच कोणी होत नाही, झालं तर खूप फसवणूक होते, नंतर फार्मर स्वतः अप्रोच होऊ शकत नाही कारण
दॅट इज नॉट पॉसिबल फॉर हिम. त्यासाठी प्रत्यक्षात करणं पॉसिबल नाही. तर आम्ही जे काय संकल्पना राबवतोय, आम्ही गटशेती करतोय, आम्ही सस्टेनेबल फार्मिंग थ्रू एक ऑर्गॅनिक फार्मिंग आणि सस्टेनेबल फार्मिंगचा ग्रुप तयार केला आहे. तर त्या ग्रुप शेतीमध्ये जे काही शेतीमाल उत्पन्न निघतो हा आमचा डायरेक्ट बायर्स आहेत, म्हणजे विकत घेणारे लोक आहेत, मुंबईसारख्या पुण्यासारख्या सिटीमध्ये किंवा काही एक्सपोर्टर आहेत जे आम्हाला सांगतात की तुमची गट शेती असेल तर तुम्ही अशा अशा क्वालिटीचा माल आपल्याला प्रोड्यूस करून द्या. आणि सस्टेनेबल फार्मिंगमध्ये आपण रासायनिक काय वापरत नसल्यामुळं खूप चांगली गुणवत्ता आहे, त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले बायर्स भेटतात. इव्हन आत्ता जे काय म्हणजे जी आर आला आहे शेतीविषयक, त्यानंतर अजून खूप चांगलं मार्केट ओपन होईल की बऱ्याचशा कंपन्या येतील ज्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतील अशा ग्रुपबरोबर. आणि तुम्हाला सांगतो शाश्वत शेती जर गटामध्ये केली म्हणजे 10-15-5-6 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केली तर निश्चित फायद्याचे. तुम्ही म्हणजे आता मला एक खरंच प्रॉब्लेम आला आहे, मी हा इश्यू फेस केला स्टार्टिंगला. पहिल्या 2-3 वर्षात मी एकटाच होतो की जो नैसर्गिक शेती किंवा शाश्वत शेती करायचो आणि माझा माल विकलाच जायचा नाही. मग मी कुठेतरी असा इंडिव्हिज्युअल जो बाहेर असेल त्याला जाऊन भेटायचो आणि मग त्याला माल द्यायचो. पण जेव्हा मला हे गणित कळलं की नाही आपण शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेती करणं खूप गरजेचं आहे, ज्यावेळी मी गट शेती फॉर्म केली ना आणि गट शेतीतून पुढच्या विकत घेणाऱ्याला काय अपेक्षित आहे ना आम्ही ते पिकवायला लागलो. आधी कसं व्हायचं, मी एकट्याने शेती केल्यामुळे एक ठराविक गोष्टी माझ्या शेतात पिकल्या जायच्या. आता सपोज मी आता मी गहू करतोय, कांदा करतोय, वांगी असतील, बटाटा असेल, प्रत्येक गोष्ट मी नाही पिकवू शकत ना माझ्या शेतात. मग मी काय करतो, आम्ही गट शेती मी काय करतो, मी विभागून घेतो शेतकरी, बाबा एकाने टोमॅटोच करायची, एकाने कांदाच करायचा, एखाद्याने कोथी मेथी मेथीच करायची, मग एखाद्याने गहूच करायचा. आणि इंटरक्रॉपिंग करताना मग जेवढं घरी खायला सोडून बाकी मग आपल्याला बाहेर अपेक्षित पण तेवढंच करायचं इंटरक्रॉपिंग बरोबर. तर अशी गट शेती केली तर 100% सक्सेसफुल आहे आणि तुमच्या मालाला एक फिक्स तुम्हाला बाहेर भेटतो की ह्यांचा ग्रुप आहे आणि 100% आपल्याला हे माल उत्पन्न देऊन देणारच. नक्कीच, म्हणजे गट शेती केला तर व्यापाऱ्यांना देखील आपल्या प्लॉटवरती येऊन बल्क क्वांटिटीमध्ये आपला जो दर्जेदार माल आहे ते एकदम घेऊन जाता येईल अशा पद्धतीने तुम्ही आत्ता मार्केटिंगचे सुरू केलेलं आहे. निश्चितच संदीप सर खूप छान अशी माहिती दिलात, कारण शाश्वत शेती भाग 2 आज आपण जवळपास खूप चांगले विषय हाताळलेला आहे. जमिनीची मशागत कशी करावी, खतांचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर पाण्याची गरज किती आणि पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी शाश्वत शेतीमध्ये केली पाहिजे अशा अनेक प्रश्नावरती महत्त्वाचे मुद्दे आपण घेऊन आज आपली चर्चा झाली. तर आता वेळ झाली इथंच थांबण्याची. संदीप सर तुम्ही वेळ दिला त्याबद्दल संचित टी व्ही न्यूजतर्फे मनपूर्वक आभार. तर पुढच्या भागामध्ये तिसरा भाग देखील आपला शाश्वत शेतीवरती येणार आहे, नक्कीच पुढचा भाग देखील आपण पहा. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटू पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा संचित टी व्ही न्यूज. अनिल बन्नेसह शेखर कोंडाळकर, संचित टी व्ही न्यूज, महाराष्ट्र.